आमचो बाळकृष्ण तयार असा मस्तपैकी बाजूक सजवलेलो असा आज गोकुळाष्टमी आणि जन्माष्टमी निमित्त। बड़ा नटखट है ये कृष्ण कन्हैया, क्या करे यशोदा मैया। याची तयारी करूच्या, कृष्ण करूचा ना। आता 10 माणसांका बोलवला, 10 गोपियांका, तरी हो कृष्ण ऐकायचो नाही बघा। म्हणून मी म्हटलं आज वहिनी म्हटलं तुम्हीच करा, बघूया कसं ऐकता काय नाही। बघा काय त्याचं चालू आहे, खाली खेळा बॉक्स घेतल्या ना, म्हणजे लहान मुलांना कृष्ण बनवताना किती कसरत बघा बघा मांडीवर रवता काय बघा। हा आजचो यो स्पेशल व्हिडिओ लहान मुलांना कसा तयार करू आहे त्यांच्या खेळा बरोबर। ए बाप तू पण बाप, मी बाप तर तू पण बाप। अरे थांब रे, बघा उभं राहून त्याला ताच वया तर घी घी घी। हा आता उभं राहू, धोतर वर नको करू, रेडीमेड धोतर आहे एक तर रेडीमेड त्याला नेसेपर्यंत काय होय आमची नेस ना सोडून ठेवी। अरे थांब ऐक ना, एक गुडगुड बोलले ना 10 गोपी येईल किंवा 16,000 गोपी होईल तरी यो नटकट ऐकायचो नाही बघा। काय या गोपी यानं कृष्ण तयार करताना आता आईची तर मंगळसूत्र घालून कृष्ण जन्मला रे बाबा, कृष्ण जन्मला। आवश्यक 4 करून दे त्याचे 4। अरे ये मोठं आता तू काय येत पायापर्यंत येत, पाया तुका बासरी देत। हा वाईस थांब भार्गव आमचा शहाणा, मोत्याचा दाना। भार्गवने मोत्याचा हार घातला, फू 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 तैनाच करता फू फू घे फू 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 फू। आता मुकुट नंतर बांधा, मुकुट थेट काय तो फू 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 करा, फू फू करा, फू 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 फू। बघूया भार्गव, बघूया दुर्वांग दाखवतो त्याला तिथे, त्याशिवाय तो थांबणार नाही। हा फू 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 फू। प्लास्टिक बंद काकी एक एक काढते, मग काय चाललंय। जय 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 जय। काय आहे हे, काढू नाही आवडत दही या कृष्णाक। काय म्हणतात, गरम होताना बांधतात आपला सगळा होय। आवडत आमच्या कृष्णाक दही नाही आवडत, दह्यापासून पळता त्याला गोड वस्तू नाही आवडत। उभं राहा, जय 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 करा, कृष्णाचा बप्पा करा, बप्पा बप्पा बप्पा। हा तुझी बासरी घ्या आणि उभं राहू। हा उभं राहू, हा वाजवा बासरी वाजवा, घे बाय यो कृष्ण ऐकलो तर एका डोलत वाजवा। हा वाजवा, जय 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 जय। नटखट बंसी वाले गोकुल के राजा, मेरी अखियां तरस गई, अब तो आजा आजा भेजा। हाथी घोडा पालकी, जय कन्हैया लाल की। अरे वा बघा दोषा दिलो आमचं कृष्ण। कृष्णा कुठे दही चाटा नको, दही चाटा हे बाच बघितला, परब किचन मध्ये दह्याचा कापूस झालो। हा झालं आमचं कृष्ण तयार। आता काय आंबट लागला दही नाही। हा तपक बोला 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 बाबू बोल, तू बोल जय जय श्री, बोला बोला बोला। हा कृष्णा मुकुट नको आहे। हा दुर्वांग तू बोल, हाथी घोडा पालकी, जय कन्हैया लाल की। हाथी घोडा पालकी, जय कन्हैया लाल की। वा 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 वा। आमचा बघा कृष्ण धातूर मातूर केलं तयार, असलो कृष्ण तयार करू 16,000 गोपी आणलास तरी तयार होत नाही। तेव्हा त्याका कंटाळ येलो काढूचा, या घ्या केसाच वडून काढता कंटाळ येलो। आता काढतो आणि आता आमचं कसं छोटं मोठं कृष्ण वाटलं।
मका माहितीये तयारीपेक्षा कृष्णच आवडतो तर बघ काय आहे. हा आमच्या कृष्णाक दही नाही आवडत. तुम्ही आपल्या कृष्णाक दही घाला आणि आपला उपास सोडूक बसा. उपास सोडतोय आपली शेगलाची भाजी परब किचन वर चॅनल वर काय वाटेल सांबारा आंबोळे होत वडे होत सगळी रेसिपी जाऊन बघा करा. रात्री 12 वाजेपर्यंत बहुत करून वगत असा. आणि आमचं कृष्ण कसं वाटलं तो पण कमेंट मध्ये सांगा. हा चला त्यासाठी आमचा परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कृष्ण आमचं छोटं कसं वाटलं तो सांगा. बघता करून काकी काय बडबड करता. घे बासुरी वाजव बाबू बासुरी अशी अशी.